कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार जिल्ह्याच्या द्वीपाची विकास करची सरकारली योजना चालीक लागची शक्यता. कारवार जिल्ह्यातल्या काही ठराविक द्वीपाच्या समग्र विकासासाठी ड्रोन मार्फत सर्वेक्षण करून 3 महिन्यात अहवाल सादर करा अशी सूचना मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी कारवार जिल्हाधिकारीक दिला. कारवार जिल्ह्याच्या 7 द्वीपाचो विकास करची सरकारली योजना असून तेजेन स्थानिक मच्छीमारांक रोजगाराची संधी आणि आर्थिक विकासाक बळगे मेळची शक्यता असा. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या अध्यक्षते सकल जाल्ल्या सभेत बैठक जावन या बैठकीत राज्यातली 15 द्वीपाचो विकास, जलवाहतूक योजनेची प्रगती अशा विकासाची सविस्तर चर्चा केली. कारवार जिल्ह्यातल्या 7 द्वीपाचो विकास करून थंय प्रवासी स्थळ करचे म्हण राज्य सरकारान ठोस पावलां उचललात. भटकलच्या व्हॉग, किरिकोड, अंकोला, अंकगी, शेगूड तर कारवारचे कुर्मगड, मैकलिंगड, सीपी, मांगेरगौड या द्वीपाचो सरकारी आणि खाजगी भागीदारान विकास करून प्रवाशांसाठी डायट सेंटर, साहसी खेळ आणि निसर्ग शिबिर सुरू करचे राज्य सरकारालो विचार असून हेजी कारवाई सुरू झाला. 3 महिन्यात ड्रोन मार्फत सर्वेक्षण करून अहवाल सादर करची सूचना जिल्हाधिकारी दिला. इतलेच न्ही तर आंध्र प्रदेश, विशाखापट्टणम, केरळ, तमिळनाडू आणि गुजरात राज्यातली बंदराची कशी अभिवृद्धी झाला तेजी माहिती देऊक सूचना जिल्हाधिकारीक मुख्यमंत्र्यांनी दिला. अमृता क्रिकेट अकादमी सादर करता क्रिकेट समर कॅम्प 2025 6 वर्सां सकयल्या सगळ्या चल्या आणि चलीसाठी. हिंगा तुमका नेट प्रॅक्टिस, बॉलिंग, बॅटिंग, फील्डिंग, इंडिव्हिज्युअल व्हिडिओ एनालिसिस, मेंटल टफनेस कोचिंग, मॅच प्रॅक्टिस आणि टुर्नामेंट प्रॅक्टिस मेळटले. वेळ सकाळी 8 ते 9:30 आणि सांजेर 4 ते 5:30 पर्यंत. पैसेला नेवच्या भुरग्याक चार्जेबल वाहतूक सुविधा असतली. बरे खेळच्या भुरग्याक हुबळी, मंगळूर, बेंगळूर या जाग्यार लीग मॅच खेळच्याक अवकाश मेळटलो. आवड आशिल्ल्या भुरग्यांनो 9535144838 किंवा 8792018272 ह्या नंबराचेर संपर्क करचे. नातर अमृता विद्यालयम सदाशिवगडच्या ऑफिसात येऊन रजिस्टर करचे. मुंडगोड तालुका पंचायत सभाभवनात विविध योजनेचो लाभार्थीक चेक वितरण. मुंडगोडचे आमदार शिवराम हेब्बार हेमी विविध खात्याच्या योजनेसंदर्भात मंजूर झालेल्या अर्जदाराक सहायधनाचे चेक आणि कृषी उपकरणाचे वितरण मुंडगोड तालुका पंचायत कार्यालयात आवारात केले. 2024-25 सालात SSLC परीक्षेत सर्वाधिक गुण घेऊन पास झालेल्या तालुक्याच्या विद्यार्थ्याक शिक्षण खात्या वतीन दिवचे लॅपटॉप वितरण करून विद्यार्थ्याक शुभेच्छा दिली. बेळगाव गोंय राष्ट्रीय महामार्गाच्या अनमोड घाटात ट्रक आणि वॅगनर वाहनाचो अपघात, 4 जण जखमी. बेळगाव गोंय राष्ट्रीय महामार्गातल्या अनमोड घाटात दूधसागर देवस्थानाच्या वळणाचेर ट्रक आणि वॅगनर वाहनाचो अपघात जावन 4 जण जखमी जाल्ली घटना घडली. जखमीचेर गोंयच्या बांबोली आस्पत्रेत उपचार सुरू आसात. वॅगनर वाहन गोंय मडगांवच्यान बेळगाव दिशेन वयताले तर ट्रक कर्नाटकांतल्यान सिमेंटाची पोती घेवन गोंयच्या दिशेन वयताले. घटनास्थळार प्रत्यक्षदर्शी स्थानिक विक्रेता महिलान दिल्ल्या माहिती प्रमाणे ट्रक वेगान आशिल्लो तर वॅगनर वाहन पार्क करून देव दर्शनाक वयच्या तयारेत आसतना ट्रकान वेगान गाडयेक धडक मारली. ट्रकातले 2 जण आणि वॅगनर वाहनातले 2 जण मेळून 4 जण जखमी जावन 4 जणांक उपचाराक बांबोलीत ॲडमिट केला. या घटनेची नोंद कुळे पोलीस स्टेशनात जाल्ली असून निरीक्षक राघोबा कामत हेमगेल्या मार्गदर्शना सकल या अपघाताच्या घटनेचो पंचनामा करून पुढील तपास सुरू आसा. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां
शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. होन्नावरात KSRTC प्रवासी बस आणि कारचो अपघात, 2 जणांले मरण तर तिघांली चिंताजनक स्थिती. कारवार जिल्ह्याच्या होन्नावर पोलीस ठाण्याच्या व्याप्तीत उपपोणी हिंगा KSRTC प्रवासी बस आणि कारचो अपघात झाला. कारीतले 2 प्रवासी मरण पावली घटना घडली. बेंगळुरूच्यान मुर्डेश्वरात वयची कार असून कारीतले 3 जण प्रवासी चिंताजनक आसात. जखमीक उडपीच्या खाजगी आस्पत्रेत दाखल केला असून बसातल्या काही जखमी प्रवाशांक होन्नावरच्या तालुका आस्पत्रेत दाखल केला. पुढलो तपास सुरू असा. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मिळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.